पिवळा हो ना. काळीवाली न्यूट्रल होत आहे, लाल मारून ठेवलं. लाईटाचे सोने मारून ठेवला पण न्यूट्रल हेच होतं. तेच काढत जा म्हणजे करायचं बघा. बिल जाऊन तू येतं आपण
म्हटलं मी गेलो कैसरमध्ये पटवाड्यावर. पटवाडी काही भेटला नाही. तिथं विचारलं कुठं बसते म्हणे. आनंदमध्ये बसते म्हणे. तिथे गेलो ते त्याने भेटला. मग घरी गेलो. पुन्हा मग ते ब्लड तपासायचं होतं माझं. पुन्हा मग इकडे आलो. ब्लड भरला होता होत्या ना. कमजोरी तेजी नाही म्हणे बरोबर ना. ते याच्यावर सुजन आहे किडनीवर थोडंशी. मागं तपासलं होतं ते पुन्हा एकदा तपासून दिलं. मी आता दिला होता ते खराब. होते लवकर. आता आज हेच रूम करतो. आज हेच रूम करतो. मग ते उद्या ते रूम दादाकडे आणायला गेला का? झाला तो होईन. ना एकदम ते लागते, टाईम लागतो. पुटिंग नाही, पी हां. पट्टी घेऊन येतो मी. आपल्याकडे आहे का काकू पट्टी? आणली बघ. चारचा एकच आहे ना सध्या. एकच लावून टाक. गॅस प्लेटानं जमते ना. याच्यानं जमून नाही. चोपडे येईन ना.
करावं लागतं ते सेट होऊन जातं चांगलं. ठीक आहे. उजव्या साईडला तुझा उजव्या साईड. भरून टाक जो. टाकले तेवढं चोपड नाही झालं सगळे पतला करू नका नाही ब्रशने मग मारावं ब्रश पाहिजे.